जळगाव जामोद तालुक्यात कोतवाल पदाच्या एकूण 14 रिक्त जागांसाठी आज 21 सप्टेंबर रोजी स्थानिक तहसील कार्यालयाच्या सभागृहामध्ये उपविभागीय अधिकारी शैलेश काळे यांच्या अध्यक्षतेखालील समितीने 14 जागांसाठी आरक्षण काढून जाहीर करण्यात आले. जळगाव जामोद तालुक्यात कोतवाल पदाच्या एकूण 18 जागा रिक्त होत्या, त्यातून 4 जागा वगळून आज 14 जागांसाठी आरक्षण काढण्यात आले. त्यामध्ये सर्वसाधारण गटाकरिता जामोद भाग 1, सुनगाव भाग 1, मानेगाव भाग 1, वडगाव गड आणि बोराडा बुद्रुक महिला राखीव, इतर मागासवर्गीय गटासाठी राखीव वडगाव पाटण, मडाखेड बुद्रुक व सातळी महिला राखी, तसेच अनुसूचित जातीसाठी राखीव खांडवी व खेरडा खुर्द, महिला राखीव अनुसूचित जमातीसाठी राखीव वायाळ ईडब्ल्यूएस, आर्थिक दुर्बल घटकसाठी राखीव वाडी बुद्रुक व खेरडा बुद्रुक, महिलासाठी राखीव भटक्या जमाती ड ह्या प्रवर्गासाठी जामोद भाग 2 राखीव करण्यात आले. सदर आरक्षण सोडत तालुकास्तरीय निवड समितीचे अध्यक्ष उपविभागीय अधिकारी शैलेश काळे, सचिव तहसीलदार शीतल सोलाट, सदस्य अधिकारी नायब तहसीलदार भरत किटे, महिला सदस्य पोलीस उपनिरीक्षक रंजना आवारे यांच्या उपस्थितीत श्रीराज कुमार डिवरे वय 10 वर्ष राहणार जळगाव जमा ह्या लहान मुलाने हाताने चिठ्ठ्या काढून आरक्षण जाहीर करण्यात आले. आरक्षण काढत असताना तहसील कार्यालयातील डांगरे व सातव मॅडम उपस्थित होते. यावेळेस तालुक्यातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN न्यूज मराठी करिता अर्शद इकबाल, जळगाव. बुलढाणा यांच्या आदेश क्रमांक कक्ष 5 229 दिनांक 7/8/23 नुसार कोतवाल भरतीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला होता. त्यानुसार माननीय जिल्हाधिकारी बुलढाणा यांनी निर्देशानुसार 4 सदस्यीय समिती गठीत करण्याचे सांगितले होते आणि सदर समितीचे सदस्य खालील प्रमाणे आहे. माननीय श्री शैलेश काळे सर, उपविभागीय अधिकारी जळगाव जामत हे अध्यक्ष, श्रीमती शीतल सोलट तहसीलदार जळगाव जामत सदस्य, श्री भारत पिके नायब तहसीलदार निवडणूक मागासवर्गीय सदस्य व श्री रंजना आवारे मॅडम पोलीस उपनिरीक्षक जळगाव जामत महिला सदस्य. अशा प्रकारे या कोतवाल आरक्षण सोडतीकरता 4 सदस्यीय कमिटीचं गठन करण्यात आलं. सर्वप्रथम जळगाव जामत तालुक्यातील कोतवाल संवर्गाची 100 बिंदू नामावलीनुसार खालील प्रमाणे प्रवर्ग निहाय 18 रिक्त पदं उपस्थित असल्याबाबत तुम्हाला मी सूचना देत आहे. आपल्या तालुक्यामध्ये एकूण रिक्त पदं 18 आहेत कोतवालांची. त्याच्यामध्ये कॅटेगरी निहाय अनुसूचित जातीची रिक्त पदं 3, जमातीची रिक्त पदं 1, भजड असं रिक्त पद 1, इतर मागासवर्गीय असं रिक्त पद 4, ईडब्ल्यूएसचं रिक्त पद 3, खुला रिक्त पद 6, असे एकूण 18 रिक्त पदं आज रोजी आपल्या तालुक्यामध्ये आहेत. संवर्गाकरिता 30% इतकं आहे, ठीक आहे. एकूण भरवायाच्या पदांच्या 30% हे आरक्षण काढायचं आहे. आता त्याच्यामध्ये कॅटेगरीनिहाय महिला आरक्षण काढताना आपल्याला अनुसूचित जातीची 2 पदं होती, त्यामुळे अनुसूचित जातीच्या 30%नुसार टक्केवारी ते 0.6 म्हणून तिथे 1 पद आपल्याला भरायचं आहे. अनुसूचित जाती 1 पद, अनुसूचित जमातीमध्ये 1 पद भरवायचं होतं आपल्याला, त्याच्या 30%नुसार 0 येतो, त्यामुळे तिथे आपण महिला आरक्षण देणार नाही. आणि भजडमध्ये 1 पद भरायचं होतं, तिथेही महिला आरक्षण जाणार नाही. इतर मागासवर्गीयमध्ये 3 पदं भरावायची होती, त्याच्यापैकी 30%नुसार 0.9 इतकी टक्केवारी येते, म्हणून तिथे 1 पद आपण भरणार आहोत. ईडब्ल्यूएसमध्ये 2 पदं भरायची होती, त्याच्या 30%नुसार 0.6 येतात, म्हणून तिथे 1 पद भरणार आहोत. आणि खुला प्रवर्गामध्ये 5 पैकी 1.5 येतात, पण आपल्याला 4 जागा भरायच्या, एकूण 4 जागा भरायच्या असल्यामुळे तिथे 1 आपण जागा भरणार आहोत. अशा प्रकारे अनुसूचित जातीसाठी 1, इतर मागासवर्गीयसाठी 1, ईडब्ल्यूएससाठी 1 आणि खुल्यासाठी 1 अशा 4 जागा महिलांच्या निश्चित होणार आहेत. त्या आपण आता चिठ्ठीने निश्चित करूया. अनुसूचित जातीसाठी 1 जागा आपल्याला भरायची आहे, पण आपल्याकडे अनुसूचित जातीचे 2 सजे आहेत, त्यामुळे त्या 2 सजांमधून आपल्याला 1 चिठ्ठी काढायची आहे. अनुसूचित जातीचे खांडवी आणि खेरडा खुर्द या 2 चिठ्ठ्यांपैकी 1 आपल्याला महिला आरक्षण काढायचं आहे. यापैकी जी चिठ्ठी हा मुलगा काढेल ते 2 सजा महिला आरक्षित होईल. अनुसूचित जातीसाठी महिला आरक्षित होत आहे खेरडा खुर्द. इतर मागासवर्गीय मडाखेड बुद्रुक सातळी आणि वडगाव पाटणपैकी महिलेसाठी राखीव होणारा सजा आहे सातळी महिला राखीव. इतर मागासवर्गीयसाठी जे राखीव झाले होते त्याच्यापैकी आपल्याला महिलेचं 1 आरक्षण काढायचं आहे. आणि खेडा बुद्रुक ईडब्ल्यूएस महिला.
ईडब्ल्यूएस करिता एक चिट्ठी काढत आहे. ईडब्ल्यूएसच्या वाडी बुद्रुक आणि खेरडा बुद्रुक मधील महिला आरक्षणाकरिता आरक्षित होणार सजा आहे खेरडा बुद्रुक. ईडब्ल्यूएस महिला खेरडा बुद्रुक. वडगाव गड बोराळा बुद्रुक माणेगाव सुनगाव भागेत आणि जामोद भागे यांच्यापैकी खुला प्रवर्गाकरता रिझर्व झालेला आहे बोराळा बुद्रुक खुला गड बोराळा बुद्रुक खुला महिला. खेडा खुर्द आणि वायाळ यापूर्वी ऑलरेडी अनुसूचित जाती आणि जमातीसाठी राखीव झालेले आहे. 14 जागा ज्या भरायच्या होत्या त्याच्यापैकी 3 जागा राखीव झाल्या खाडवी खेरडा खुर्द अनुसूचित जातीसाठी आणि वायाळ अनुसूचित जमातीसाठी. आता ज्या 11 जागा राहिल्या त्या ह्या 11 चिठ्ठ्या आपण उर्वरित साज्यांच्या बनवल्या त्या 11 चिठ्ठ्या आपण या भरणीमध्ये टाकल्या. आणि आता जो बिंदू नामोलीचा सिक्वेन्स आहे सर्वप्रथम भजडचं एक पद म्हणजे एक चिठ्ठी निघेल त्याच्यानंतर उरलेल्या 10 चिठ्ठ्यांमधून इतर मागासवर्गीयांच्या 3 चिठ्ठ्या निघतील त्यानंतर उरलेल्या 7 मधून ईडब्ल्यूएसच्या 2 चिठ्ठ्या निघतील आणि त्यानंतर ज्या उरतील 5 त्या खुल्या प्रवर्गासाठी राखीव असतील आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी आपण महिलांचं आरक्षण निश्चित करणार आहोत. या वर्णीमध्ये 11 उर्वरित सजांच्या चिठ्ठ्या आहेत ज्याच्यामधून सर्वप्रथम आपल्याला बिंदू नामावलीच्या सिक्वेन्सनुसार भ ज ड करिता एक चिठ्ठी काढायची आहे. यातून एक चिठ्ठी उचलते का भजड एक पदाकरता जामोद भाग 2 जामोद भाग 2 भजड स्वर्गीयांची 3 पदांसाठी चिठ्ठ्या काढायच्या आहे इतर मागासवर्गीयांच्या 3 3 चिठ्ठ्या काढून द्या कोणत्या 3 काढून त्या इतर मागासवर्गीय प्रवर्गाकरिता वडगाव पाटण चिठ्ठी क्रमांक 1 वडगाव पाटण जे इमा व 1 पहिलं पाटण. इतर मागासवर्गीयांचं दुसरं आरक्षण जात आहे सातळी इमा व सातळी. इतर मागासवर्गीयांचं तिसरं आरक्षण जात आहे मडाखेड बुद्रुक.